काल दिनांक 24 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता रायगडमधील महाड शहरातील तारीक काजळपुरा परिसरातील तारीक गार्डन नावाची 5 मजली इमारत कोसळली. ही दुर्घटना झालेल्या इमारतीमध्ये 45 फ्लॅट्स आहेत. ढिगाऱ्यामध्ये 200 पेक्षा जास्त लोक अडकल्याची माहिती समोर येते. स्थानिक प्रशासन, पोलीस, NDRFचे जवान आणि नागरिकांच्या माध्यमातून बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत 17 जणांना बाहेर काढले असून जखमींवर जवळच्या सरकारी व खाजगी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. 10 वर्षापूर्वीची इमारत असून युनूस मुंबईच्या बांधकाम व्यावसायिकांनी इमारतीचे बांधकाम केले होते. दुर्घटनेपूर्वी 18 कुटुंबे गावाला गेली होती, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. रायगडचे जिल्हाधिकारी निधी चौधरी यांच्या स्तरावरून बचाव कार्य सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी ट्विट करत दुःख व्यक्त केलंय. बातमी प्रतिनिधी शर्मिला जाधव, CNI महाराष्ट्र ब्युरोची पारनेर.